नमस्कार मित्रांनो, मी मयूर शेळके आणि पुन्हा आपल्या पर्यटन एक आनंद या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, या नवरात्रीच्या निमित्तानं आपण जाणार आहोत एका देवी मंदिराला भेट द्यायला. जाणार आहोत वाडा तालुक्यातील गुंजकाठी येथील श्री वज्रेश्वरी मातेचं मूल देवस्थान बघायला. देवीचं हे मंदिर तर आपण बघणारच आहोत, याशिवाय देवीचा मंदिराचा जो काही इतिहास आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला स्टार्ट करण्याआधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत जाऊया गुंजकाठी. तर मित्रांनो, आपण श्री क्षेत्र गुंजकाठी येथे पोचलो आहोत आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघत आहेत ते श्री वज्रेश्वरी मातेचं मूल मंदिर. तर जाणार आहोत आता मंदिरामध्ये देवीच्या दर्शनाला. मित्रांनो, श्री वज्रेश्वरी मातेच्या दर्शनाला तिच्या मंदिरात जाण्यापूर्वी आपण तिची जी काही मती आहे, जी काय आख्यायिका येतील ते आपण जाणून घेणार आहोत. श्री वज्रेश्वरी मातेच्या दर्शनाला आपण श्री क्षेत्र वज्रेश्वरी येथे जेव्हा जातो तेव्हा मंदिराच्या उत्तर दिशेला एक महाकाय पर्वत आपणास दिसतो. त्या पर्वताचे नाव आहे मंदाग्नी पर्वत. त्या मंदाग्नी पर्वताच्या पलीकडे हे गुंजकाठी तीर्थक्षेत्र आहे. हे श्री वज्रेश्वरी मातेचं मूल देवस्थान आहे. येथे श्री वज्रेश्वरी माता, श्री रेणुका माता व श्री भगीरथी माता या मंदिरात विराजमान आहेत. याची आख्यायिका असे सांगितले जाते, पूर्वीच्या काली गिरी गोसावी घराण्यातील वज्रेश्वर येथील महंत श्री गोदडेबुवा हे देवीची पूजा अर्चा करण्यासाठी येथवर येत होते. वज्रेश्वरी हे ठिकाण पूर्वी वडवली या नावाने ओळखले जात होते. बाबा नदीतील थंड पाणी व कुंडातील गरम पाणी मातीच्या गडव्यात घेऊन या जंगलाच्या वाटेतून गुंजकाठी येथे येत असत. येथे आल्यानंतर ते देवीला स्नान अभिषेक करून नंतर या जंगलातील पानाफुलांनी देवीची पूजा अर्चना करत असे व नंतर वज्रेश्वरी अर्थात वडवली येथे गेल्यानंतर तेथे असलेल्या डोंगरावर श्री कालिका मातेची पूजा अर्चना करत असे. असे वर्षानुवर्ष बाबा अविरत पूजा देवीची करत होते. आता मात्र गोदडे बाबा म्हातारे होऊ लागले आणि पायवाटेने हा रोजचा प्रवास करणे त्यांना कठीण होऊ लागले. एके दिवशी नेहमीप्रमाणे श्री गोदडे बाबा गुंजकाठी येथे श्री वज्रेश्वरी मातेची पूजा करण्यासाठी आले असता त्यांच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले व यापुढे म्हातारपणाने आणि शरीर थकत चालल्यामुळे रोज सेवेला कसे येता येईल या चिंतेत त्यांचे मन व्याकुल झाले होते. आपली मनोभावे सेवा करणाऱ्या लेकराचे अश्रू आणि भक्तिभावाची खरीखरी तलमल पाहून श्री वज्रेश्वरी मातेने त्यांना प्रत्यक्ष दृष्टांत दिले. आई जगदंबेने दर्शन देऊन बाबांना विचारले की तू का रडतोस, तुला कसली चिंता सतावते. त्यावेळी बाबांनी हात जोडून आईला सांगितले की माते, आजवर मी मनापासून जशी शक्य होईल तशी तुझी सेवा करण्यासाठी इथवर येत आहे, पूजा करून परत जात आहे. तुझे आशीर्वाद माझ्यावर आहेतच, परंतु आता मी म्हातारा होत असल्यामुळे माझे शरीर थकत चालले, त्यामुळे चालत जंगलातून एवढ्या लांब येणे आता शक्य होईल की नाही याची चिंता मनाला लागून राहिले. आई, माझ्या हातून तुझी सेवा माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत अखंड राहावी एवढीच माझी इच्छा आहे. असे म्हणून गोदडे बाबांनी आईला आपली व्यथा सांगितली. त्यावर देवी म्हणाली की काळजी करू नकोस, आज तू माझ्या सेवेसाठी इथवर आलास म्हणून यापुढे देखील तुला माझी अखंड सेवा करता यावी म्हणून आता मीच तुझ्या गावी येते आणि तेथेच कायम वास्तव्य करते. आता तू जाऊन सूर्यकुंडात माझी प्रार्थना करत तपश्चर्या कर. आजपासून सातव्या दिवशी मी तुला दर्शन देईन.
आईचे हे बोलणे ऐकून बाबांना अतिशय आनंद झाला आणि बाबा दर्शन घेऊन आईने सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशीपासून सूर्यकुंडात उभे राहून तपश्चर्या करू लागले. देवीने सांगितल्याप्रमाणे त्या सातव्या दिवशी श्रीमंत गुरुदेव गोदडे बाबांसमोर मूर्तिरूपात प्रकट झाल्या व त्यांची स्थापना करून गोदडे बाबाने श्री क्षेत्र वज्रेश्वरी येथील डोंगरावर श्री कालिका मातेच्या शेजारी स्थापन केली. श्री वज्रेश्वरी माता वडवली गावी प्रकट झाली व तिच्या वास्तव्यामुळे वडवली गावाचं नाव वज्रेश्वरीत रूपांतर झालं. अशा या गुंजकाठी श्री वज्रेश्वरी देवीचा महिमा. चला तर मग जाऊया आईच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत या मंदिराचे पुजारी रवींद्रगिरी. आपल्यासोबत आहेत, नमस्कार. तर त्यांच्याकडनं आपले आपण या मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. हे मंदिर एवढं जुनं याचं आहे, याला कमसे कम 200 वर्षापूर्वीचे हे झालेले आहेत. आता आमची 5-6 पिढ्या झालेले तिथे पूजा करताना. याच्यानंतर पहिले जुनं म्हणजे गोदडे महाराज याचे हे मूळ स्थान आहे. मूळ स्थान असल्यामुळे ते झाले. आता आमच्याकडे आलेले त्याची पूजा करायला. आता आम्हाला आमचे वडील होते, त्यांचे वडील होते, आता आम्ही आहेत. येथे शारदीय नवरात्री केली जाते.
लहानसा शिवरात्रीची यात्रा भरली जाते, हरिपाठ वगैरे होते, नवरात्रीचे टायमाला भजन वगैरे होते आणि भोजन दोन तीन वेळा भजन होते, होम होते, होमचं हे होते. खूप छान माहिती दिली, धन्यवाद. मित्रांनो, हे जे ठिकाण आहे, हे ठिकाण श्री वज्रेश्वरी देवीचं मूळ देवस्थान आहे. याची ओळख जुनी वज्रेश्वरी किंवा भागीरथी म्हणून याची ओळख आहे. हे पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात येतं आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर भिवंडी वाडा या महामार्गावरील कुडूस फाट्यावरून उतरून कुडूसवरून अंदाजे 5 ते 6 किलोमीटर हे ठिकाण आहे. गुंजकाठी हे ठिकाण आहे आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर कुडूसवरून रिक्षाने तुम्ही इथपर्यंत येऊ शकता आणि जर स्वतःच्या जर गाडीने येत असाल तर खूप उत्तम आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे. जर खरं बघायला गेलं तर हे ठिकाण जास्त कुणाला माहिती नाही, त्यामुळे आपण आज या यूट्यूबच्या माध्यमातून हा देवीचा जो ठिकाण आहे, मूळ देवस्थान आहे, हे आपण प्रत्येक भाविकापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. मित्रांनो, वज्रेश्वरी माता मंदिरात श्री क्षेत्र वज्रेश्वरी येते कुठल्याही कार्यक्रमाला प्रारंभ करण्यापूर्वी येथे मूळ स्थानावर देवीचा जो काय मानपान असतो तो या ठिकाणी केला जातो आणि त्यानंतरच श्री क्षेत्र वज्रेश्वरी येथे देवीच्या मंदिरात कार्यक्रमाला प्रारंभ होतो. अतिशय शांत आणि निसर्गाच्या सान्निध्यात हे मंदिर आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला निश्चितच मनशांती लाभल्याशिवाय राहणार नाही. मग भेटताय ना या ठिकाणी, आवर्जून भेट या ठिकाणी द्या. सुंदर असं ठिकाण आहे. आज तुम्हाला मी काहीतरी नवीन मंदिर दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री वज्रेश्वरी मातेचं मूळ देवस्थान बघितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.